राज्यातील विधानसभा निवडणुकीनंतर शिवसेनेनं महाविकास आघाडीचं सरकार स्थापन करून आमच्या पाठीत खंजीर खुपसलाय, पण आता परिस्थिती बदलल्यानं खरी शिवसेना आमच्यासोबत असल्याचं सांगत राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उद्धव ठाकरे यांना चिमटा काढला. तसंच भारतीय जनता पक्ष हा कधीही मित्रपक्षांना धोका देत नसल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस बुधवारी ठाण्यात एका कार्यक्रमासाठी आले होते. त्यावेळेला पत्रकारांशी बोलताना त्यांनी हे विधान केलं. बिहारमधील राजकीय घडामोडींवर भाजपाचे सुशील मोदी यांनी भाष्य केलंय. भाजपा मित्रपक्षांना धोका देत नाही, पण जे भाजपाला धोका देतात त्यांचं काय होतं हे महाराष्ट्रात पाहिलंय असं त्यांनी म्हटलं. त्याबाबत पत्रकारांनी विचारलेल्या प्रश्नाला उत्तर देताना उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी उद्धव ठाकरे यांचं नाव न घेता त्यांच्यावर टीका केली आहे. बिहारमध्ये आमच्या पक्षाचे 75 जण तर JDU चे 42 जण निवडून आले होते, तरी आम्ही नितीश कुमार यांना मुख्यमंत्री केलं होतं. त्यामुळे भारतीय जनता पक्ष हा कधीही मित्रपक्षांना धोका देत नाही. तिथे आज सरकार गेलं आहे, पण तिथे आमचं सरकार पुन्हा येईल असं मत फडणवीस यांनी व्यक्त केलं. असं आहे की ज्यावेळी त्यांनी पक्ष बदलला त्यावेळी कायदेच नव्हते, डिफेक्शनचे कायदे कुठे होते तेव्हा, कोणालाही कसे बदलता यायचं. आज कायदे तयार झालेले आहेत, त्यामुळे कायदेशीर लढाई करावी लागते, त्यामुळे ती कायदेशीर लढाई शिवसेना करते आहे, शिंदे साहेब करत आहेत. सर, शिवसेना तोडली असं सुशील मोदी म्हणलं, तर भाजपने शिवसेना तोडली आहे का, फोडली आहे का, झालं त्याचं उत्तर दिलं तुम्हाला. आता तुम्हाला कसं आहे की दिवसभर बातमी चालवायची असल्यामुळे तुम्ही त्याचे वेगवेगळे अर्थ लावा चालवत राहा. तुम्ही काय करता, तुम्ही काय करता, सुशील मोदींचं पूर्ण वाक्य ऐकलं का तुम्ही? नाही ऐकलं. त्यातलं अर्धवट तुम्हाला चालवायचं, तुम्ही चालवा.